वेलकम टू दिस क्लास. या क्लासमध्ये आज आपण हीट हा टॉपिक बघणार आहे. तर आपल्याला माहिती आहे हीट हीट इज वन फॉर्म ऑफ एनर्जी, राईट. आणि लास्ट लेक्चर मध्ये आपण वी हॅव ऑलरेडी सीन टेम्परेचर आणि थर्मल एक्सपान्शन नेमकं काय असतं. तर मी परत ब्रीफली मेन्शन करतोय. सपोज देर आर टू ऑब्जेक्ट्स. जर त्यांच्या टेम्परेचर मध्ये डिफरन्स असेल, लेट्स से वन इज कॉल्ड हॉट, जर टेम्परेचर मध्ये डिफरन्स असेल तर अनदर कॅन बी कॉल्ड एज कोल्ड. आणि या टर्म्स रिलेटिव्ह टर्म्स आहेत, बरोबर. आणि आपण बघितलं की हॉट जो ऑब्जेक्ट आहे तो जर थर्मल कॉन्टॅक्ट मध्ये ठेवला तर इट कीप्स एक्सचेंजिंग हीट विथ द कोल्ड. हॉट ऑब्जेक्ट हीट कंटेंट आपल्यातला कोल्ड बरोबर शेअर करतो, कोल्डला देतो. त्यामुळे टेम्परेचर ऑफ हॉट ऑब्जेक्ट कीप्स डिक्रीजिंग, टेम्परेचर ऑफ कोल्ड ऑब्जेक्ट कीप्स इन्क्रीजिंग अनलेस दे बिकम सेम. ओके, सो दिस इज द हीट एनर्जी. अँड सपोज जर दोघा टेम्परेचर दोन्ही ऑब्जेक्ट वेगळा असेल तर दे कीप एक्सचेंजिंग द हीट. सो या हीटचं एसआय युनिट जे आहे याचं आपण क्वांटिफिकेशन कसं करतो. एसआय युनिट जे आपण घेतो या हीटला इज अ फॉर्म ऑफ एनर्जी, तर आपण जूल हे कन्सिडर करतो. आणि तेच जर तुम्ही सीजीएस युनिट जर कन्सिडर केलात हीटचं तर आपण त्याला कॅलरी कन्सिडर करतो. दिस इज कॅलरी. So, and there is a relation between calorie and joule. So, one calorie is in fact 4.18 joule. One calorie equal to 4.18 joule. ओके, सो या पद्धतीने आपण काय करतो, क्वांटिफिकेशन करतो. मग आता आपल्याला काय करायचं, समजा आपण एखादा सबस्टन्स घेतला. सपोज नाव कन्सिडर असं, सपोज लेट मी टेक दिस ऑब्जेक्ट. समजा ऑब्जेक्ट आहे, समजा याचं मास एम आहे. आणि सपोज इफ आय कीप हिटिंग दिस ऑब्जेक्ट. समजा याला मी हिट करतोय, कंटिन्युअसली हिट करतोय. सो समजा मी याला स्मॉल अमाऊंट ऑफ हिट डी सप्लाय केली. किती हीट सप्लाय केलेली आहे, म्हणजे आय हॅव सप्लाइड दिस ऑब्जेक्ट विथ द स्मॉल अमाऊंट ऑफ हीट डी. समजा याचं सुरुवातीला टेम्परेचर जे आहे, तर सुरुवातीला टेम्परेचर समजा याचं थीटा आहे. याचं टेम्परेचर किती आहे सुरुवातीला, थीटा. नाव हीट सप्लाय केल्यानंतर याचं टेम्परेचर ग्रो होणार आणि समजा त्याचं टेम्परेचर डेल्टा थीटाने इन्क्रीज झालं. तर ही जी सप्लाय केलेली हीट आहे, दिस हीट इज गिवन बाय m mass of that object, some constant which is a property of that object, times change in theta. So I have written d, so let me write this as d only. मग यावेळेस हा जो कॉन्स्टंट म्हणजे जी हीट सप्लाय केलेली आहे दॅट डिपेंड्स ऑन mass. There is some constant called c and change in temperature. So हा जो constant आहे, this constant c is called specific heat. This constant is called specific heat. आणि स्पेसिफिक हीटचा फॉर्म्युला कसा मॉडिफाय होणार बघा. मग जर मला फॉर्म्युला लिहायचा असेल सी इक्वल्स टू डी क्यू डिवायडेड बाय एम डी थीटा. और याला मी सिंप्लिफाय करून लिहितो 1/m डी क्यू डिवायडेड बाय डी थीटा. डी क्यू डिवायडेड बाय डी थीटा. मग फॉर्म्युला मिळाला आपल्याला स्पेसिफिक हीट, किंवा याला दुसरं नाव आहे हीट कॅपॅसिटी. दुसरं काय नाव आहे, हीट कॅपॅसिटी, स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. तर याचा युनिट काय होणार आहे बघा. सी चे युनिट काय होणार आहे, 1/मास. 1/मास इज kg. ओके, ऑल राईट. दिस इज एसआय युनिट. सो डी क्यू हीटचे एसआय युनिट आहे जूल. ओके, टेम्परेचर, change in temperature. This is change in temperature. You can calculate in terms of Kelvin or degree Celsius, doesn't matter. Okay, so SI unit of C. SI unit of C is now what we have obtained, joule per kg Kelvin. Joule per kg Kelvin. And if you write CGS unit, then CGS unit of C, specific heat, is equal to, instead of joule we have calorie for heat, divided by kg we have gram. Kelvin remains Kelvin, or you can write degree Celsius, doesn't matter because the temperature difference is same in both scales. So this is the CGS unit of specific heat. And what we have got, the formula for heat given or heat taken out, Q equals to mc delta theta or delta t. You can use delta t or dt, whatever is convenient to you. Okay, so apart from that, what we find, so let's discuss more into detail this factor or this constant. So we have also defined molar specific heat. Molar specific heat. So
लेट मी डिफाइन अ स्पेसिफिक हीट फर्स्ट. सो सी फॉर्म्युला काय मिळाला आपल्याला, dq अपॉन एम डी थिटा. सपोज समजा मी एम ची व्हॅल्यू 1 घेतली आणि डी थिटा चेंज इन टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअस घेतला. इन दॅट केस माय सी वुड बी इक्वल टू डी क्यू. सो सी ची डेफिनेशन कशी करायची बघा. सी स्पेसिफिक हीट is the amount of heat supplied to object when the temperature of unit mass 1 kg of mass is increased by 1 degree Celsius. सिंपल लँग्वेज मध्ये सांगतो तुम्हाला की जर तुमच्याकडं 1 kg सबस्टन्स असेल आणि त्या 1 kg सबस्टन्सचं मास 1 kg सबस्टन्सचं टेम्परेचर जर तुम्हाला 1 डिग्री सेल्सिअसने इन्क्रीज करायचं असेल तर ते करण्यासाठी तुम्हाला जितकी हीट एनर्जी सप्लाय करावी लागेल that is equal to specific heat or heat capacity of that object. मग इथं मोलार म्हणजेच काय, मोलार इज फॉर 1 मोल. मोलार इज फॉर 1 मोल. मोलार इज फॉर 1 मोल म्हणजे कसं करणार आहे तुम्ही, इथं मास जे आहे हे मास जर तुमचं मोलार मास इतकं असेल, मोलार मास इतकं असेल तर 1 मोल सबस्टन्सचं टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअसने इन्क्रीज करण्यासाठी तुम्हाला जी काही हीट सप्लाय करावी लागणार आहे that is equal to molar specific heat or heat capacity of that object. मग molar heat capacity ची युनिट काय असेल बघा, it is a joule. It is not per kg, it is now per mole and Kelvin. This is SI unit and CGS unit. Instead of joule you have calorie, mole will remain mole and this is Kelvin. Calorie per mole per Kelvin or per degree Celsius, you can use it. So this is something another value of this. So for example, if you take a water, so specific heat of water C is 1 calorie per gram degree Celsius or Kelvin, whatever you take. So what it means, so समजा जर तुम्ही 1 ग्रॅम पाणी घेतलं, 1 ग्रॅम पाणी त्याचं टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअसने जर वाढवायचं असेल तर तुम्हाला हीट किती सप्लाय करावी लागणार आहे, 1 कॅलरी इतकी हीट सप्लाय करावी लागणार आहे. गॉट इट. आणि समजा जर मोलार स्पेसिफिक हीट पाहिजे असेल, मोलार स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर, तर बघा मोलार म्हणजेच काय, लेट मी राईट, फॉर 1 ग्रॅम यू नीड टू प्रोव्हाइड हाऊ मच, 1 कॅलरी फॉर 1 डिग्री सेल्सिअस राईज. सो 1 मोल इज व्हॉट, 1 मोल इज 18 ग्रॅम. सो 18 ग्रॅम साठी आय नो 18 कॅलरी, आय मे नीड 18 कॅलरी. सो दिस इज इक्वल टू 18 calorie. This is now per mole degree Celsius. So molar specific heat of water is 18 calorie per mole degree Celsius. Okay, so what you got here, molar is equal to specific heat into molar mass. Molar specific heat equal to specific heat, that is usually per gram or per kilogram, into molar mass. Okay, so this is the relation for molar specific heat, or by logic also you can find out. No need to remember all these things. Okay, so next thing we'll study the phases of any substance. Phases, and then we'll see latent heat. Phases, and we'll see the concept of latent heat. So we generally know, suppose we have a solid object with us. Now suppose if I heat these solids, it gets converted into liquid state. Again, suppose if I heat this liquid, it vapor gaseous state. Let's not use vapor, it's a gaseous state. And suppose if I do vice versa, this is, let me write the names of processes. This is melting or fusion. Melting or fusion means solid gets converted into liquid. So this is liquid to vapor, is called boiling or vaporization. So from vapor to liquid, the other process, the round process, we call this as condensation. And this is what, this is freezing. This is freezing or solidification. This is freezing or solidification. So these are the phase change processes from solid, liquid, vapor, converting into one another. So what is latent heat? So latent, the word meaning of this word latent is hidden.
So generally what happens whenever you give heat, समजा आपण एखाद्या सबस्टन्सला हीट दिली तर त्याचं टेम्परेचर जे आहे ते इन्क्रीज होत असतं. पण ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे आपण काय म्हणतो, समजा सॉलिडचं लिक्विड आपण लिक्विड मध्ये करतोय, तर ज्या युनिफॉर्म किंवा कॉन्स्टंट टेम्परेचरला सॉलिडचं कन्व्हर्शन लिक्विड मध्ये होत असतं त्या टेम्परेचरला आपण मेल्टिंग पॉइंट म्हणतो. काय म्हणतो आपण? मेल्टिंग पॉइंट. आणि जो जनरली प्युअर सबस्टन्स साठी आपण काय करतो, कॉन्स्टंट कन्सिडर करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण आईस कन्सिडर केला तर आपल्याला माहित आहे आईसचं कन्व्हर्शन वॉटरमध्ये ऍट 0 डिग्री सेल्सिअस होत असतं. आणि आईसचं कन्व्हर्शन वॉटरमध्ये 0 डिग्री सेल्सिअसला होतं म्हणजेच काय की दॅट टेम्परेचर रिमेन्स ऍट 0 ओनली until entire solid ice gets converted into liquid water, right? ते टेम्परेचर कॉन्स्टंट राहतो आणि त्या प्रोसेसला आपण फेज चेंज प्रोसेस म्हणतो. मग हीट केल्याशिवाय आईसचं कन्व्हर्शन वॉटरमध्ये होणार नाही. पण इथं जनरली आपण हीट केल्यानंतर टेम्परेचर वाढतं. पण ड्युरिंग फेज चेंज टेम्परेचर जे आहे ते आपलं काय राहतं, कॉन्स्टंट राहतं. फेज चेंजच्या वेळेस टेम्परेचर जे आहे ते काय राहत असतं, कॉन्स्टंट राहत असतं. मग टेम्परेचर कॉन्स्टंट राहतंय पण आपण कंटिन्युअसली हीट तर सप्लाय करतोय. मग आपण सप्लाय केलेली हीट नेमकी जाते कुठं, तर कुठं जाते, तर सॉलिडचं कन्व्हर्शन लिक्विड मध्ये म्हणजेच फेज चेंज करण्यासाठी जाते. मग फेज चेंज म्हणजेच काय असतं, समजा तुमच्याकडे सॉलिड आहे, हा सॉलिड आहे. सॉलिड मध्ये जे पार्टिकल्स असतात ते क्लोजली पॅक्ड असतात. म्हणजे त्यांच्यातलं मॉलिक्युलर अट्रॅक्शन जे आहे ते स्ट्रॉंग असतं ऍज कम्पेअर्ड टू लिक्विड. मग आपल्याला याचं कन्व्हर्शन लिक्विड मध्ये करायचं आहे, म्हणजेच काय, याचं कन्व्हर्शन जर समजा तुम्हाला लिक्विड मध्ये करायचं असेल तर लिक्विड मध्ये त्यांच्यातलं अट्रॅक्शन, मॉलिक्युलर अट्रॅक्शन थोडंसं वीक करायला पाहिजे आणि मॉलिक्युलर डिस्टन्स त्यांच्यातलं इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स इन्क्रीज करायला पाहिजे. मग हा जो अट्रॅक्टिव्ह फोर्स किंवा बॉन्ड, काइंड ऑफ बॉन्ड आहे, तो आपल्याला ब्रेक करण्यासाठी आपण सप्लाय करत असलेली हीट सबस्टन्स वापरतो. आणि मग ज्या अर्थी हीट एनर्जी आपण जी सप्लाय करतोय ती बॉन्ड ब्रेक करण्यासाठी किंवा वीक करण्यासाठी वापरली गेलेली आहे, त्या अर्थी टेम्परेचर वाढत नाही तर ते काय राहतं, कॉन्स्टंट राहतो. आणि त्या प्रोसेसला आपण फेज चेंज प्रोसेस म्हणत असतो. ओके. आणि जेवढी हीट आपल्याला या प्रोसेसमध्ये लागते दॅट इज कॉल्ड लेटंट हीट, बिकॉज दिस हीट इज हिडन ऍक्च्युली. कारण तुम्ही कंटिन्युअसली म्हणजे बाहेरून फिजिकल पर्स्पेक्टिव्ह जर बघितलं तुम्ही तर यू आर कंटिन्युअसली हिटिंग द सबस्टन्स, बट युअर टेम्परेचर ऑफ सबस्टन्स इज नॉट इन्क्रीजिंग, दॅट इज रिमेनिंग कॉन्स्टंट. मग तुम्हाला बाहेरून बघताना काय वाटेल की हीट हीट नेमकं थोडीशी काय हिडन आहे जी आपल्याला दिसत नाही. अदरवाईज आपण हीट सप्लाय केलेली आपल्याला दिसली असते टेम्परेचर वाढल्यानंतर, विच इज नॉट द केस हिअर. त्यामुळे इथे टेम्परेचर वाढत नाही म्हणून त्या हीटला आपण काय म्हटलेलं आहे, हिडन, विच इज नोन ॲज लेटंट हीट. मग जर तुम्ही सबस्टन्सची फेज फ्रॉम सॉलिड टू लिक्विड करत असाल, डिपेंडिंग ऑन प्रोसेस, यू कॅन कॉल दॅट हीट ॲज लेटंट हीट ऑफ मेल्टिंग और लेटंट हीट ऑफ फ्युजन. सिमिलरली लिक्विडचं तुम्ही वेपर करत असाल किंवा गॅस करत असाल, सो यू कॅन कॉल दॅट हीट ॲज लेटंट हीट ऑफ बॉइलिंग और लेटंट हीट ऑफ वेपरायझेशन. ओके. सो आपण मग सिमिलरली आता काय बघणार आहोत की मग ही फेज चेंजच्या प्रोसेस आपण आपलं हिटिंग कर बघायचं. जनरली समजा सॉलिड सबस्टन्स घेतला आणि त्याला मी हीट करत गेलो तर काय होतं. सो लेट्स डिस्कस हिटिंग कर. Heating curve is basically a graph of temperature. Temperature you can consider as temperature versus time. You can take theta or T, capital T. So let us draw the graph first. Suppose this is your y-axis, this is your x-axis. Suppose we have started from here, we have here, from here. Okay, so this is a typical heating curve. So let me label this. So on y-axis, we have a temperature theta, and on x-axis, we have time t. So let me name these points. So let me name A, this is B, this is C, this is D, this is E, and this is F. So at process BC, we have this temperature constant. For process DE, we have this temperature remaining constant.
Okay, so let us assume that we have a solid over here. Now, as we started heating this solid, temperature वाढत चाललेला B point ला पोहोचला. At point B, we have solid. Let me write as yes for solid. आता बी पॉइंटला गेल्यानंतर सॉलिडचं आपण कंटिन्युअसली हिट करतोय म्हटल्यानंतर सॉलिडचं कन्व्हर्शन लिक्विड मध्ये व्हायला सुरू होणार, बट दिस इज फेज चेंज प्रोसेस. सो लेट मी राईट फर्स्ट ए पार्ट पासून बी पार्ट पर्यंत आपल्याकडे जो सबस्टन्स आहे दॅट इज एंटायरली इन सॉलिड स्टेट, ए टू बी. त्याच्यानंतर बी पॉइंटला आल्यानंतर सबस्टन्स जो आहे तो पूर्णपणे सॉलिड स्टेटमध्ये आहे. पण हे जे टेम्परेचर आहे दिस इज मेल्टिंग पॉइंट, की ज्या टेम्परेचरला सॉलिडचं कन्व्हर्शन आता लिक्विड मध्ये व्हायला सुरुवात होणार आहे. ओके, लिक्विड मध्ये व्हायला सुरुवात झाली. बीसी जी आहे, नाव बीसी इज फेज चेंज प्रोसेस. कारण बीसीच्या कर्वच्या अलॉंग सॉलिडचं कन्व्हर्शन लिक्विड मध्ये होणार आहे फेज चेंज, जी फ्युजन प्रोसेस आहे. जी कुठली प्रोसेस आहे? फ्युजन प्रोसेस आहे. मग इन बिटवीन जर इथं मध्ये कुठेतरी बघितलात तर यू हॅव सॉलिड ॲज वेल एज लिक्विड. आणि जर तुम्ही सी पॉइंटला बघितलात, लेट मी राईट दिस इन ब्रॅकेट, स्टेट्स ब्रॅकेटमध्ये, सी पॉइंटला यू हॅव एंटायर लिक्विड. सो सी पॉइंटला आपल्याकडे पूर्णपणे लिक्विड फेज अवेलेबल आहे, कारण बीसी या फेज चेंज प्रोसेसमध्ये बी ला जे सॉलिड होतं त्याचं हळूहळू लिक्विड मध्ये कन्व्हर्शन होत सी पॉइंटला जेवढा सॉलिड होता त्या सगळ्याचं कन्व्हर्शन लिक्विड मध्ये झालेलं आहे. सो फेज चेंज प्रोसेस कंप्लीट झाली. नाव आता सी ला लिक्विड आहे, सी टू डी जी प्रोसेस आहे ते सी टू डी मध्ये, सी डी मध्ये आपल्याकडे फक्त आणि फक्त लिक्विड आहे, ज्याचं टेम्परेचर आपण कंटिन्युअसली वाढत चाललेलं आहे, कारण आपण कंटिन्युअसली हीट करतोय. सो सीडी मध्ये आपल्याकडे कुठली फेज आहे? नॉट वॉटर, लिक्विड फेज आहे. सीडी मध्ये आपल्याकडे लिक्विड फेज आहे. आता वाढत टेम्परेचर डी पॉइंटला आलं, विच इज इक्वल टू बॉइलिंग पॉइंट ऑफ दॅट सबस्टन्स. बॉइलिंग पॉइंट आहे म्हटल्यानंतर परत डी पॉइंटला आल्यानंतर आपल्याकडे अजून पण काय आहे? लिक्विडच आहे. पण आता आपलं टेम्परेचर बॉइलिंग पॉइंटला आल्यामुळे आता इथं डी च्या पुढे जी प्रोसेस होणार आहे डीई, दॅट इज अगेन फेज चेंज प्रोसेस. दॅट इज अगेन फेज चेंज प्रोसेस. आणि कसली प्रोसेस आहे? डी ला लिक्विड आहे आणि प्रोसेस करत लिक्विडचं कन्व्हर्शन गॅसमध्ये होणार आहे. सो आय कॅन कॉल दिस एज बॉइलिंग ऑर वेपरायझेशन. बॉइलिंग ऑर वेपरायझेशन. ओके, सो डी ला काय होतं? डी ला आपल्याकडे अजून पण लिक्विड होतं. इथं मध्ये जर चेक केलात तर नाव यू हॅव लिक्विड प्लस गॅस. कारण लिक्विड प्लस गॅस का? कारण लिक्विडचं कन्व्हर्शन हळूहळू गॅसमध्ये होत ई पॉइंटला आल्यानंतर पूर्ण लिक्विडचं कन्व्हर्शन पूर्ण गॅसमध्ये होणार आहे. सो ऍट पॉइंट ई पॉइंटला आल्यानंतर आपल्याकडे फक्त आणि फक्त गॅस फेज अवेलेबल आहे. नाव सपोज स्टिल यू आर इन्क्रीजिंग द temperature, heating it continuously, EF, it will remain in a gaseous state, but now its temperature is increasing. So ही DEG process होते at constant temperature equal to boiling point. ही जी phase change fusion होते at constant temperature equal to melting point. या phase change processes या कॉन्स्टंट टेम्परेचरला होत असतात, त्यामुळं त्यावेळी जी हीट आपण सप्लाय करत असतो त्या ड्युरिंग दीज प्रोसेसेस, दोज heats are known as latent heat. For this BC process it is latent heat of fusion. For this DE process it is a latent heat of vaporization or latent heat of boiling. ओके, मग आता जर समजा AB प्रोसेस कन्सिडर केली आपण, AB प्रोसेस, तर AB प्रोसेस मध्ये काय बघा, AB प्रोसेस मध्ये इफ यू लुक, heat supplied equals to mass into C for this AB process substance which is solid, bracket मध्ये लिहितो solid, into delta theta. ओके, पण आता ही जी हीट सप्लाय करतोय आपण, समजा बाहेरून आपण काहीतरी हीटर वापरलेला आहे आणि वी आर सप्लाइंग हीट, तर त्या हीटरचं पॉवर रेटिंग काहीतरी असणार आहे आणि पॉवर मल्टिप्लाइड बाय टाइम, म्हणजे डेल्टा टी टाइम साठी हीट केला आपण, डेल्टा टी इज टाइम, पॉवर मल्टिप्लाइड बाय टाइम इज हीट सप्लाइड. सो क्यू जी हीट सप्लाय केले, सम हीटिंग पर्पज कॉइल वापरलेला आहे ज्याचं रेटिंग पॉवर पी आहे, पी टाइम्स टी इक्वल टू मास ऑब्जेक्टचं ड्युरिंग द एंटायर प्रोसेस मास चेंज होणार नाही आहे. दिस इज सॉलिड टाइम्स चेंज इन टेम्परेचर. ओके, सो जर आता तुम्ही याच्यावरून आता हे पॉवर रेटिंग जे आहे एक्सटर्नल सोर्स ते तर बदलणार नाहीये, बरोबर. सो आय कॅन राईट दिस एज
P equal to M CS. So इथे डेल्टा वापरलेला आहे. So delta theta upon delta T. And for small change, we can write this as MCS solid d theta upon dt. So d theta upon dt काय इथे बघा कर्व theta versus time आहे. So d theta upon dt is equivalent of d theta is on y axis divided by this t small t is on x axis. So dy by dx, and dy by dx is nothing but slope of curve. dy by dx is nothing but slope of curve. पण आपण प्रोसेस ए बी कन्सिडर केलेली आहे. सो ए बी इथला slope. So this is slope of curve. So from this expression, what we have got here, left hand side P power rating constant time, M mass change होणार नाही आहे. So I can write CS specific heat of substance during that process times slope is equal to some constant because other terms are constant. And from this we can conclude specific heat during that process is inversely proportional to slope. Specific heat is inversely proportional to slope. So finally, इथं बघा specific heat इथं solid आहे. This is solid and this is basically liquid and this is basically gas. So if you look at the specific heat capacities value, yes, यांचे slope generally different असतात. So we have different values of specific heat at constant, sorry, for solids, for liquids and for gases. That's why इथं slope याचा जास्त आहे, याचा कमी आहे, याचा आणखी कमी आहे. पण इथं स्पेसिफिक हीट गॅसची सर्वात जास्त आहे, लिक्विडची मॉडरेट, सॉलिडची त्याच्यापेक्षा कमी. सो स्पेसिफिक हीट सबस्टन्सची जनरली ओव्हर द टेम्परेचर रेंज कॉन्स्टंट नसते. मोर ऑर लेस इट रिमेन्स कॉन्स्टंट, बट इट इज अ फंक्शन ऑफ टाइम. आपण जी मटेरियलची प्रॉपर्टी म्हणतो स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी इज कॉन्स्टंट फॉर अ मटेरियल, दॅट इज नॉट ट्रू. तर त्या स्पेसिफिक, फॉर एक्झाम्पल वॉटरची स्पेसिफिक हीट म्हटला 1 कॅलरी पर ग्रॅम डिग्री सेल्सिअस, it remains more or less equal to 1 over the entire temperature range of 0 to 100 degree Celsius. तेवढ्या टेम्परेचर रेंज मध्ये, टेम्परेचर रेंजवर त्या व्हॅल्यू मध्ये फारसा फरक पडत नाही. पण इट डज नॉट मीन की त्याच्यामध्ये फरक पडत नाही, त्याच्यामध्ये थोडासा फरक पडतो. त्यामुळं इन जनरल जर स्टेटमेंट करायचं असेल तर स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी ऑफ एनी सबस्टन्स कॅन व्हेरी ओव्हर टेम्परेचर रेंज. काही सबस्टन्स असे आहेत की जे टेम्परेचरला त्यांची स्पेसिफिक हीट जी आहे ती सेन्सिटिव्ह असते, which changes a lot over small temperature range also. बरोबर. पण मोस्ट ऑफ द कॉमन सबस्टन्स आहेत, फॉर एक्झाम्पल वॉटर, त्याची स्पेसिफिक हीट मोर ऑर लेस ओव्हर द लार्जर टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. पण दॅट इज नॉट द फॅक्ट. ती टेम्परेचर रेंज नुसार व्हेरी होऊ शकते. त्यामुळे आपण स्टँडर्ड टेम्परेचर डेफिनेशन मध्ये जे इन्क्रीज करतो ते आपण 14.5 डिग्री सेल्सिअस टू 15.5 डिग्री सेल्सिअस घेत असतो. दिस इज द रिझन फॉर दॅट. टेम्परेचर वर स्पेसिफिक हीट जी असते ती डिपेंड करते, लाई करते. मग त्यामुळे हा झाला हिटिंग कर्व. त्याच्यामध्ये आपल्याला स्पेसिफिक हीट सॉलिड, लिक्विड आणि गॅसची कंपेअर करता येते. अँड द स्पेसिफिक हीट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्लोप. सो इथं डायग्राम मध्ये स्लोप जो आहे तो इथं सॉलिड साठी जास्त आहे, लिक्विड साठी कमी आणि गॅस साठी सर्वात कमी. सो या ग्राफ वरून जर तुम्हाला अनालिसिस करायचं असेल तर स्पेसिफिक हीट गॅसची सर्वात जास्त असते, लिक्विड मॉडरेट आणि सॉलिड सर्वात कमी असते. Okay, so this is something about heating curve. And at the last, let's discuss in brief about the phase diagram. So what is meant by phase diagram? So phase diagram basically represents the availability of phases at different temperatures. Okay, so different temperatures like, let me draw a phase diagram in brief again. So let's take a graph over here. So let's say this is x-axis, which is your pressure curve. This is actually pressure temperature diagram. This is, let's say, temperature. Okay. This is our y-axis, which is, sorry, pressure, and this is our temperature. So in general, I'm drawing this for water particularly. So we have this one line over here like this. We have one like over curve like this and one curve like this. So this is, so depending on availability of phases, here solid available असतो solid phase मध्ये, इथं मध्ये liquid available असतो आणि इथं
गॅस अवेलेबल असतो. मग ही जी लाईन आहे, या लाईनवरचा जर तुम्ही कुठलाही पॉईंट घेतलात इथं, सपोज दिस इज सर्टन टेम्परेचर, दिस इज सर्टन टेम्परेचर ऍट सर्टन प्रेशर. सो हा पॉईंट, या पॉईंटला जर तुम्ही वॉटर कन्सिडर केलात तर त्यावेळेस तुमच्याकडे लिक्विड आणि गॅस हे दोन्ही फेज अवेलेबल असतील, कारण हा बेसिकली एक ग्राफ आहे. मग इथं कुठंतरी समजा ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे, समजा इथं कुठेतरी ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे, हे समजा दिस इज पी ऍटमॉस्फिअर. असं मी हॉरिझॉन्टल लाईन काढत गेलो, पी ऍटमॉस्फिअर. तर बघा इथं जिथं ग्राफला टच होतो ऍटमॉस्फिअर, तिथं मी टेम्परेचर कन्सिडर करतो. आणि इथे काय, दोन ठिकाणी हा कट झालेला आहे. सो इथं बघा लिक्विड आणि सॉलिड यांच्यामध्ये फेज हे इक्विलिब्रियम आहे. सो सॉलिडचं लिक्विड होतंय ऍटमॉस्फेरिक टेम्परेचरला, ऍट दिस पर्टिक्युलर टेम्परेचर, लेट मी कॉल टी नॉट टेम्परेचरला सॉलिडचं कन्व्हर्शन लिक्विड मध्ये होते. त्यामुळे हा जो आहे तो आपला मेल्टिंग पॉईंट आहे ग्राफवर. आणि जर हा पॉईंट कन्सिडर केलात तर या पॉइंटला तुम्हाला या ऍटमॉस्फेरिक प्रेशरला, बिकॉज ऍटमॉस्फेरिक प्रेशरला या ही लाईन ऍटमॉस्फेरिक प्रेशरची दोनच ठिकाणी कट होते, ऍट पॉइंट ए अँड ऍट पॉइंट बी. सो ए पॉइंटला बघा, ए पॉइंटचे कोऑर्डिनेट जे असणार आहेत, एक्स कोऑर्डिनेट इज मेल्टिंग पॉइंट आणि वाय कोऑर्डिनेट इज पी ऍटमॉस्फिअर. आणि जर बी पॉइंटला बघितला तर ऍटमॉस्फेरिक प्रेशरला लिक्विडचं कन्व्हर्शन गॅसमध्ये होतंय. सो दिस टेम्परेचर T1 इज नथिंग बट बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर. सो याचे जर कोऑर्डिनेट बघितला तर एक्स कोऑर्डिनेट बॉइलिंग पॉइंट आहे आणि वाय कोऑर्डिनेट ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे. मग हा जर तुम्ही पॉइंट ऑब्झर्व केला ओ ओ, हा जर पॉइंट ऑब्झर्व केला तर या पॉइंटला, हा पॉइंट बघा तिन्ही कर्वचं इंटरसेक्शन आहे. सो या पॉइंटला सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस तिन्ही पॉइंट्स अवेलेबल असतात. अँड दिस पॉइंट इज कॉल्ड एज ट्रिपल पॉइंट. या पॉइंटला आपण काय म्हणतो, ट्रिपल पॉइंट. ट्रिपल पॉइंट इज द पॉइंट at which, so point in the sense it relates to certain temperature and pressure condition at which water can be available or in equilibrium in all three phases, solid, liquid, gases, and this point is called triple point. This point is called triple point. हा जो कर्व आहे याला आपण म्हणतो वेपरायझेशन लाईन किंवा वेपरायझेशन कर्व, कारण इथं लिक्विडचं कन्व्हर्शन गॅसमध्ये होतं. अलॉंग या कर्व तुम्ही कुठलाही पॉईंट घेतला तर या पॉइंटला लिक्विड आणि गॅस दोन्ही फेजेस अवेलेबल असणार. इथं कुठला तरी पॉईंट घेतला तर या पॉइंटला, हा पॉईंट घ्यायचं म्हणजे करस्पॉन्डिंग टेम्परेचर आणि इथं काहीतरी प्रेशरची व्हॅल्यू असणार आहे. मग जर तुम्ही प्रेशर आणि टेम्परेचर हे मेंटेन केलं तर त्यावेळेस वॉटर तुमच्या लिक्विड स्टेटमध्येच मिळेल तुम्हाला. या पर्टिक्युलर पॉइंटला जी टेम्परेचर आणि प्रेशर आहे त्या कंडिशनला वॉटर घेतलात तर वॉटर तुम्हाला लिक्विड आणि गॅस अशा दोन्ही कॉम्बिनेशन मध्ये मिळेल. ओ पॉइंटला घेतला तर वॉटर तुम्हाला तिन्ही स्टेट मध्ये मिळेल. इथं कुठेतरी कन्सिडर केलात तर या पॉइंटला तुम्हाला जे प्रेशर आहे आणि जे टेम्परेचर आहे त्यावेळेस तुम्हाला वॉटर हे सॉलिड स्टेट मध्ये मिळेल. सो दिस इज कॉल्ड वेपरायझेशन कर्व. हा जो कर्व आहे याला आपण काय म्हणणार आहे, दिस इज कॉल्ड फ्युजन कर्व. याला आपण म्हणणार आहे फ्युजन कर्व, कारण या कर्वच्या अलॉंग सॉलिड आणि लिक्विड फेज इक्विलिब्रियम मध्ये आहेत. आणि धिस कर्व बघा, हा जो कर्व आहे तिसरा, सॉलिड आणि गॅस, आणि सॉलिड आणि गॅस प्रोसेसला आपण म्हणतो सबलिमेशन. सॉरी फॉर दिस, सबलिमेशन. दिस इज सबलिमेशन कर्व, म्हणजे जिथं सॉलिड आणि गॅस या लाईनच्या अलॉंग इक्विलिब्रियम मध्ये असणार आहे. सो दिस इज समथिंग अबाउट फेज डायग्राम ऑफ वॉटर, particularly we have seen of water. Okay, so this is how we have studied heat. Then later on we have discussed some basic properties like heat capacity and all, and then we have seen heating curve. So in the next lecture we'll discuss about different modes of heat transfer like conduction, convection and radiation in detail.